हाय मित्रांनो, आता आम्ही चालू आहे साईला. तुम्हाला आमचा साईचा बाजार दाखवतो, तर चला माझ्यासोबत. मी आता साईच्या बाजारामध्ये आलो. चला जाऊया आपण. लॉकडाऊन असल्या कारणाने सगळ्या बाजार पूर्णपणे बंद आहे. तर तुम्ही बघू शकतात, या बिल्डिंगमध्ये आमचा बाजार भरतो. हा सगळा बाजार. ही सगळी बाजारची लाईन आहे. हा आतमध्ये पूर्ण बाजार आहे साईचा. मित्रांनो, जर तुम्हाला माझं कोकण आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट व सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आपण. चला, व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. चला.